खोटी फिर्याद देणाऱ्या महिलेस मेहरबान कोर्टाने कायदेशीर कारवाई करण्याची नोटीस काढलेली आहे। याबाबत सविस्तर हकीकत अशी की फिर्यादी ही विधवा असून तिला 2 मुले, एक वेडसर आणि दुसरा मुलगा शिक्षण घेत होता। तिचा नवऱ्याचा मृत्यू हा घटनेच्या पूर्वी सुमारे 6 वर्षापूर्वीच झालेला होता। दिनांक 21/3/2020 रोजी सासू, दीर आणि दोन्ही मुले हे शेतातील वस्तीवर राहण्यास गेले असता दिनांक 22/3/2020 रोजी फिर्यादी ही रात्री घरामध्ये एकटी झोपलेली होती। त्यावेळेला रात्री 1 वाजण्याच्या सुमारास आरोपी त्या ठिकाणी तिच्या घरी येऊन त्या फिर्यादीवर त्यानं लैंगिक अत्याचार केले, शारीरिक जबरदस्ती केली। त्यानंतर या आरोपीने त्याच्या भावाला फोन करून मोटरसायकल घेऊन येण्यास सांगितले आणि या दोघांनी मिळून या फिर्यादी महिलेला मंगळवेढा या ठिकाणी हद्दीत घेऊन जाऊन तिला 2 दिवस डांबून देखील ठेवले होते। त्यानंतर फिर्यादीने स्वतःची कशीबशी त्या ठिकाणाहून सुटका करून घेतली आणि तिनं कामठी पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन या आरोपीच्या विरुद्ध लैंगिक अत्याचार केले याबाबत फिर्याद नोंदवलेली होती। सदरची फिर्याद नोंदवल्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला आणि तपासामध्ये या ठिकाणी फिर्यादी जबाब, त्यानंतर तिचा पुरवणी जबाब आणि CRPC 164 प्रमाणे मेहरबान न्यायालयाकडून देखील तिचा जबाब नोंदवण्यात आलेला होता। दरम्यानच्या काळात आरोपीने त्यास जामीन मिळावा म्हणून न्यायालयामध्ये जामिनाचा अर्ज दाखल केला असता सरकार पक्षाने त्यावर आपले म्हणणे दाखल करून त्यास तीव्र हरकत नोंदवली आणि या ठिकाणी पोलिसांकडून सर्व कागदपत्र मागवले असता त्याच्यामध्ये फिर्यादी जबाब, ज्याच्यामध्ये तिनं लैंगिक अत्याचाराचे आरोप आरोपीवर केलेले होते, सदरचे आरोप हे गंभीर स्वरूपाचे होते। त्यानंतर तिचा पुरवणी जबाब पाहिला असता तर त्या पुरवणी जबाबामध्ये तिनं सांगितलं की पैशाच्या कारणावरून खोटी तक्रार या आरोपीच्या विरुद्ध दिली असल्याचं तिनं सांगितलं। त्यानंतर मेहरबान न्यायालयासमोर 164 CRPC प्रमाणे तिचा जो जबाब नोंदवण्यात आलेला होता त्याच्यामध्ये तिनं सांगितलं की किरकोळ भांडणावरून सदरची तक्रार दिल्याचं तिनं सांगितलं। या तिन्ही जबाबामध्ये खूप मोठी तफावत असल्याने ही मेहरबान कोर्टाच्या निदर्शनाला आणून देण्यात आली आणि याच्यावरून असं लक्षात आलं की या फिर्यादी महिलेनं कायद्यातील तरतुदींचा दुरुपयोग करून या आरोपीच्या विरुद्ध खोटी फिर्याद त्या ठिकाणी दिलेली आहे। त्यामुळं या फिर्यादीनं मेहरबान न्यायालयाचा बहुमोल वेळ देखील या ठिकाणी वाया घालवलेला आहे। त्यामुळे या गोष्टीची न्यायालयाने गंभीरपणे दखल घेतली आणि या फिर्यादी महिलेविरुद्ध नोटीस काढून तिनं खोटी फिर्याद देऊन कायद्याचा दुरुपयोग केलेला आहे, त्यामुळे तिच्यावर कायदेशीर कारवाई का करण्यात येऊ नये अशी विचारणा नोटीस काढून या ठिकाणी करण्यात आलेली आहे। त्यामुळं जिल्हा सरकारी वकील कार्यालयाच्या वतीने या ठिकाणी असं आव्हान करण्यात येतं की कोणीही कोणाच्या विरुद्धही पोलीस स्टेशनमध्ये अथवा कुठेही खोटी फिर्याद देण्याचा प्रयत्न करू नये। तसं केल्यास या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल।